श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज तुम्ही हा स्वामींचा मंत्र ऐकला तर तुमच्या कुटुंबाला स्वामींचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही हा एक पवित्र मंत्र आहे हा चमत्कारी स्वामींना अतिशय प्रिय असा मंत्र ऐकल्याशिवाय राहू नका हा अतिशय दुर्मिळ मंत्र आहे आपण हा मंत्र रोज म्हटल्याने स्वामी आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात पैशांचे प्रश्न सुटतात अंतकरणापासून हा मंत्र ऐका आणि आपल्या जवळच्या व्यक्तीला शेअर करा कदाचित त्यांना याची गरज भासू शकते स्वामींच्या प्रत्येक मंत्रांमध्ये दैवी शक्ती असते मंत्र म्हणण्या अगोदर व कमेंटमध्ये माझी स्वामी माऊली लिहायला विसरू नका देवाने तुम्हाला काही गोष्टी दिल्या नाही म्हणून तुम्ही मा माझ्यापासून दूर गेलात प्रथम तुम्ही माझ्याकडे यावेत अशी माझी इच्छा आहे तुम्ही देवापासून खूप लांब आहात देवाचं बाळ असणं काय असतं हे तुम्ही विसरलात पण अजूनही देव तुला त्यांच्याकडे बोलत आहे पुढच्या दहा मिनिटांनंतर तुम्हाला स्वतःला वाटेल की देव तुमच्या आजूबाजूला आहे तो तुम्हाला पाहत आहे त्यामुळे तुम्ही या दहा मिनिटांमध्ये दुर्लक्ष करू नका व्हिडिओ अपूर्ण ठेवू नका तुम्हाला खरोखरच दैवी शक्ती जाणवेल देव तुला सांगतोय माझ्या प्रिय मुला मी सदैव तुझ्याबरोबर आहे तुझ्यावर लक्ष ठेवतो आणि तुला धार्मिकतेच्या मार्गावर आणण्याचे मार्गदर्शन करतो लक्षात ठेव तू एक महान वस्तूच्या उंबठ्यावर आहे ते तुमचे आयुष्य बदलू शकतात जीवनात तुमच्यासमोर येणाऱ्या आव्हानांना घाबरू नका कारण त्यावर मात करण्यासाठी मी तुम्हाला मदत करण्यासाठी येथे आलो आहे माझ्यावर विश्वास ठेवा की मी सर्व काही तुमच्यासाठीच करेन तुमच्या सभोवताच्या सर्वांवर प्रेम आणि दयाळूपणा परसेवा आणि ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्यांना क्षमा करा जसे मी तुम्हाला या जगात प्रकाशाच्या दिव्याप्रमाणे क्षमा केली आहे त्यामुळे माझा आशीर्वाद कायम तुमच्यावर राहील जो माझा मंत्र शेवटपर्यंत ऐकेल त्यालाच खरी अनुभूती येईल परमेश्वर म्हणतो मी माझ्या आत्म्याने तुला सर्व परीक्षा मोह विविधतेतून सांभाळे तेव्हा सर्व काही हरवले असे दिसते तेव्हा मी तुला सुधारेन माझ्या वचनांवर विश्वास ठेव मी तुला कधीही चुकवणार नाही मी तुला बलवान बनवीन तुला शांती आणि धैर्य देईन संकटाच्या वेळी मी तुला सांत्वन देईन आपल्या कर्मावर लक्ष ठेवा जेव्हा तुम्ही जीवनातील आव्हानांचा सामना करता तेव्हा मला तुमच्या मदतीस यायचे आहे तुमच्या कल्याणाची काळजी घेणारा तुमचा बाप मानून मला तुमच्यासोबत चालायचे आहे आणि आपल्यातील नाते संबंधाशी मला आज खात्री करायची आहे की सर्व काही तुमच्या जीवनात सर्वोत्तम होणार आहे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकता मी तुम्हाला निराश करणार नाही मी तुम्हाला कधीच एकटे सोडणार नाही तुमचा या परमेश्वर शक्तीवर विश्वास असल्यास परमेश्वर माझ्या आयुष्यात चमत्कार करणार आहेत असे टाईप करा आणि हा मंत्र ऐका ओम श्री स्वामी वटवृक्षाय नमो ओम श्री स्वामी वटवृक्षाय नमो नमहा ॐ श्री स्वामी वटवृक्षाय नमो नमः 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 श्री स्वामी वटवृक्षाय नमो नमः ॐ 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 श्री स्वामी वटवृक्षाय नमो नमः श्री स्वामी वटवृक्षाय नमो नमः ॐ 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 श्री स्वामी वटवृक्षाय नमो नमः श्री स्वामी वटरुक्षाय नमो नमः ॐ श्री स्वामी वटवृक्षाय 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 नमो नमः